हाय एव्हरीवन, महा टेट 2022 महा टेट 2022साठी मी ऑलरेडी एक पेडॉलॉजीची सिरीज सुरू केलेली आहे, ज्यामध्ये आपण सर्व इम्पॉर्टंट टॉपिक्स कवर करणार आहोत. आणि त्यामधून मी ऑलरेडी इंट्रोडक्शन टू एज्युकेशनल सायकोलॉजी याचा पार्ट 1 ऑलरेडी अपलोड केलेला आहे. याचा पार्ट 1 ऑलरेडी मी अपलोड केलेला आहे. आणि पार्ट 2 मध्ये आपण ऑब्जेक्टिव्स ऑफ एज्युकेशनल सायकोलॉजी, टीचिंग ऑब्जेक्टिव्स ऑफ एज्युकेशनल सायकोलॉजी आणि मेथड्स ऑफ एज्युकेशनल सायकोलॉजी हे कवर करणार आहोत. तर चला सुरू करूया. बघा, व्हिडिओ आवडला तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा चॅनलला. आणि असं नका विचार करू की आता फेब्रुवारीमध्ये एक्झाम आहे तर आत्तापासून प्रिपरेशन करायची गरज नाही आहे. मोस्टली जे माझे व्हिडिओज असतात ते इंग्लिश मीडियमसाठी असतात. आणि इंग्लिश मीडियमचं एक हे आहे की पुरेसं मटेरियल किंवा बुक्स अवेलेबल नाही आहे मार्केटमध्ये. तर म्हणून की आत्तापासून आपण प्रिपेअर केलेलं खूप छान राहणार. आणि त्यासाठी आत्तापासून प्रिपेअर करा. आणि किती जागा निघणार हे पण सध्या ठरलेलं नाही, तर त्यासाठी स्वतः एवढे प्रिपेअर राहा की तुम्हाला नक्कीच गव्हर्मेंट जॉब मिळायला पाहिजे आणि तुम्ही गव्हर्मेंट टीचर बनलेच पाहिजे. तर चला सुरू करूया. ऑब्जेक्टिव्स ऑफ एज्युकेशनल सायकोलॉजी. ऑब्जेक्टिव्ह काय आहे एज्युकेशनल सायकोलॉजीचे? तर बघा, टू प्रोव्हाइड अ बॉडी ऑफ फॅक्ट्स अँड मेथड्स विच कॅन बी यूज इन सॉल्विंग टीचिंग प्रॉब्लेम्स. असे फॅक्ट्स आणि मेथड्स प्रोव्हाइड करणे ज्याच्यामधून जे काही टीचिंग रिलेटेड प्रॉब्लेम्स येत असेल त्याला सॉल्ट आऊट करण्यासाठी ही मेथड्स आणि फॅक्ट्स प्रोव्हाइड करणे. तर हे काय आहे? ऑब्जेक्टिव्ह आहे एज्युकेशनल सायकोलॉजीचं. नेक्स्ट आहे एक सायंटिफिक आणि प्रॉब्लेम सॉल्विंग ॲटिट्यूड डेव्हलप करणार. कुठल्याही टीचरमध्ये, कुठल्याही इंडिव्हिज्युअलमध्ये जे टीचर आहेत त्यांच्यामध्ये एक सायंटिफिक आणि प्रॉब्लेम सॉल्विंग ॲटिट्यूड डेव्हलप झालं पाहिजे. म्हणजे त्यामध्ये एक क्षमता असली पाहिजे की कुठलंही टीचिंग प्रॉब्लेम आली तर त्यांच्यामध्ये ते सॉल्व करण्याची क्षमता असायला पाहिजे. टू ट्रेन इन थिंकिंग सायकोलॉजिकली अबाउट एज्युकेशनल प्रॉब्लेम्स. आणि एज्युकेशनल प्रॉब्लेम्स आणि सायकोलॉजिकली, हे बघा काय म्हटलेलं आहे, टू ट्रेन इन थिंकिंग सायकोलॉजिकली अबाउट एज्युकेशनल प्रॉब्लेम्स. एज्युकेशनल प्रॉब्लेम्सबद्दल सायकोलॉजिकली विचार करणे, सायकोलॉजीच्या पद्धतीने विचार करणे, हे काय आहे? ऑब्जेक्टिव्ह आहे एज्युकेशनल सायकोलॉजीचे. मी एकदा रिपीट करते बघा की मेथड आणि फॅक्ट्स प्रोव्हाइड करणे ज्याच्यामधून टीचिंग प्रॉब्लेम सॉल्व झाले पाहिजे. त्यानंतर एक सायंटिफिक आणि प्रॉब्लेम सॉल्विंग ॲटिट्यूड डेव्हलप झालं पाहिजे टीचरमध्ये. आणि ट्रेन करणे मीन्स एखाद्या इंडिव्हिज्युअलला, टीचरला अशा प्रकारे ट्रेन करणे की त्यांनी एज्युकेशनल प्रॉब्लेम्सला सायकोलॉजिकली विचार केला पाहिजे त्या प्रॉब्लेमबद्दल. ओके, हे आहे ऑब्जेक्टिव्ह एज्युकेशनल सायकोलॉजीचे. नेक्स्ट आहे टीचिंग ऑब्जेक्टिव्स ऑफ एज्युकेशनल सायकोलॉजी. टीचिंग, बघा, टीचिंग ऑब्जेक्टिव्स वेगळे आणि ऑब्जेक्टिव्स वेगळे. तर लक्षात घ्या, टीचिंग ऑब्जेक्टिव्स कुठले आहे आणि ऑब्जेक्टिव्स कुठले आहे. ऑब्जेक्टिव्स ऑफ एज्युकेशनल सायकोलॉजी, ऑब्जेक्टिव्ह काय आहे एज्युकेशनल सायकोलॉजीचे, आणि टीचिंग ऑब्जेक्टिव्स कुठले आहे एज्युकेशनल सायकोलॉजीचे, यामध्ये फरक आहे. तर आता आपण बघू टीचिंग ऑब्जेक्टिव्स कुठले आहे एज्युकेशनल सायकोलॉजीमध्ये. टू डेव्हलप अन अंडरस्टँडिंग अँड अप्रिसिएशन ऑफ द डायटरी अँड एन्व्हायरमेंटल फॅक्टर्स विच अंडरलाईन लर्निंग एबिलिटी. असं टू डेव्हलप अन अंडरस्टँडिंग अँड अप्रिसिएशन, अंडरस्टँडिंग आणि अप्रिसिएशन डेव्हलप करणे एक इंडिव्हिज्युअलमध्ये, ही अंडरस्टँडिंग आणि अप्रिसिएशन डेव्हलप करणे, एन्व्हायरमेंट फॅक्टर्स आणि डायटरी, म्हणजे ह्या सगळ्या गोष्टीचा विचार करून त्या इंडिव्हिज्युअलमध्ये ही अंडरस्टँडिंग क्रिएट करणे, त्या इंडिव्हिज्युअलबद्दल अंडरस्टँडिंग क्रिएट करणे. आणि त्याला तो कुठलीही गोष्ट करत असेल, आपला स्टुडंट कुठलीही गोष्ट करत असेल तर त्याला अप्रिशिएट करणे. टू प्रोव्हाइड बेस फॉर अंडरस्टँडिंग द नेचर अँड प्रिन्सिपल ऑफ लर्निंग अँड टू सप्लाय द टेक्निक्स फॉर इट्स इम्प्रूव्हमेंट. टू प्रोव्हाइड बेस फॉर अंडरस्टँडिंग द नेचर अँड प्रिन्सिपल्स ऑफ लर्निंग मीन्स एक बेस तयार करणे ज्याच्यामधून नेचर आणि प्रिन्सिपल समजायला पाहिजे, लर्निंगचे नेचर आणि प्रिन्सिपल समजायला पाहिजे, यासाठी एक बेस क्रिएट करणे. आणि अँड टू सप्लाय दी टेक्निक्स फॉर इट्स इम्प्रूव्हमेंट, आणि असे टेक्निक्स समजणे ज्याच्यामधून इम्प्रूव्हमेंट व्हायला पाहिजे. टू अंडरस्टँड दी ॲप्रिशिएटेड फॅक्टर्स इन्फ्लुएन्सिंग इंडिव्हिज्युअल ॲबिलिटी टू लर्न. आणि
कुठल्याही गोष्टीला जेव्हा आपण विचार करत असतो किंवा समजून घेत असतो आणि कुठल्या गोष्टीला आपण जेव्हा ॲप्रिशिएट करतो, तेव्हा त्या गोष्टीबद्दल आपल्याला स्वतःला पण समजायला पाहिजे आणि आपल्याला स्वतःला समजून घ्यावं लागेल, कारण तेव्हाच आपण त्यांना अप्रिशिएट करू शकतो. टू प्रोव्हाइड अंडरस्टँडिंग of the external factors like training aids, libraries, classrooms, which are largely within the control of the teacher and the institution. To provide understanding of external factors. External factors बद्दल external factors provide करणे, ज्याच्यामधून त्यांची जे लर्निंग आहे ते चांगल्या पद्धतीने झाली पाहिजे. आता एक्सटर्नल फॅक्टर्स कुठले म्हटलं तर ट्रेनिंग, एड्स, लायब्ररीज, क्लासरूम्स विच आर लार्जली विथिन दी कंट्रोल ऑफ टीचर अँड दी इन्स्टिट्यूशन. अशा गोष्टी प्रोव्हाइड करणे आणि समजून घेणे जे टीचर किंवा इन्स्टिट्यूशनच्या अंडरमध्ये असेल किंवा त्यांच्या कंट्रोलमध्ये असेल. अगर अशा गोष्टी टीचर आणि इन्स्टिट्यूशनच्या कंट्रोलमध्ये असेल तर डेफिनेटली काय होणार, या गोष्टीमुळे त्या मुलांमध्ये खूप काही डेव्हलप होऊ शकते आणि ते खूप पुढे जाऊ शकतात. टू इव्हॅल्युएट टीचिंग एफिशियन्सी. टीचिंग एफिशियन्सीला इव्हॅल्युएट करणे, आपल्यामध्ये कुठली कमी आहे का किंवा आपण कुठल्या चांगल्या प्रकारे एखादी गोष्ट समजवून सांगत आहोत. फॉर एक्झाम्पल आपण कुठला टॉपिक घेतलेला आहे तर आपण तो मुलांना शिकवताना कुठली गोष्ट किती चांगल्या पद्धतीने शिकवू शकतो या प्रकारे स्वतःला इव्हॅल्युएट करणे, की कुठली गोष्ट आपल्याला इम्प्रूव्ह करायला पाहिजे, कुठली गोष्ट आपल्याला डेव्हलप करायला पाहिजे. To develop an appreciation of the individual and to develop an appreciation of individual and importance of the individual with their individual differences. बघा, अप्रिसिएशन डेव्हलप करणे एखाद्या इंडिव्हिज्युअलमध्ये, आणि एखादी गोष्ट, दोन मुलं कधीच सारखे नसतात, एव्हरीवन इज युनिक आपण असं म्हणत असतो, तसंच प्रत्येक इंडिव्हिज्युअल डिफरंट आहे, तर त्याप्रकारे त्यांना ॲप्रिशिएट करणे आणि फॉर एक्झाम्पल आपण असं म्हणू शकतो त्यांना ती गोष्ट समजावून सांगणे की कुठल्या प्रकारे तो पुढे जाऊ शकते त्या गोष्टीमध्ये. ओके. अँड दी इम्पॉर्टन्स ऑफ इंडिव्हिज्युअल आणि इंडिव्हिज्युअलचं इम्पॉर्टन्स विथ देअर इंडिव्हिज्युअल डिफरन्सेस. फॉर एक्झाम्पल आपण असं म्हणू शकतो दोन मुलं जसे सारखे नसतात तर प्रत्येक मुलामध्ये काहीतरी वेगळं असणे, तर ते डिफरन्स समजावून देणे त्यांच्यामध्ये की कुठला आपण कशा प्रकारे पुढं जाऊ शकतो आणि काय कुठला इंडिव्हिज्युअल काही चांगलं करत असेल तर त्याला आपण अप्रिशिएट करू शकतो. तर हे झाले टीचिंग ऑब्जेक्टिव्स ऑफ एज्युकेशनल सायकोलॉजी. स्कोप ऑफ एज्युकेशनल सायकोलॉजी आजपर्यंत विचारलं नाही आहे आणि विचारणार पण नाही, कारण यामध्ये असं काहीच विचारण्यालायक नाही आहे. नेक्स्ट आहे मेथड्स ऑफ एज्युकेशनल सायकोलॉजी. आता मेथड्स कुठले कुठले सांगितलेले आहे तर 4 मेथड्स सांगितलेले आहे. एक आहे इंट्रोस्पेक्शन, सेकंड आहे ऑब्झर्वेशन, थर्ड आहे एक्सपेरिमेंटल आणि फोर्थ आहे केस हिस्ट्री मेथड. आता विचारलं जाऊ शकते की मेथड्स ऑफ एज्युकेशनल सायकोलॉजी कुठले आहे, कुठले मेथड्स आहे एज्युकेशनल सायकोलॉजीचे. तर आठवण ठेवा की 4 एज्युकेशनल सायकोलॉजीचे मेथड्स आहे. एक आहे इंट्रोस्पेक्शन, सेकंड ऑब्झर्वेशन, थर्ड एक्सपेरिमेंटल आणि फोर्थ आहे केस हिस्ट्री मेथड. Educational psychology is the scientific or a systematic study of the behavior of a learner in relation to his educational environment. Educational psychology काय एक सिस्टमॅटिक स्टडी आहे बिहेवियरची, ज्यामध्ये एक लर्नर चांगल्या प्रकारे हे शिकू शकतो किंवा एक एज्युकेशनल एन्व्हायरमेंट त्याला मिळू शकते. तर चला डायरेक्टली आपण कुठे जाऊ, आपण सुरू करू की कुठले मेथड्स आहे. तर फर्स्ट आहे इंट्रोस्पेक्शन मेथड. इंट्रोस्पेक्शन मेथड म्हणजे काय आहे तर बघा दी मेथड विच इज दी ओल्डेस्ट मेथड ऑफ स्टडिंग बिहेवियर. ही काय आहे, सगळ्यात ओल्डेस्ट मेथड आहे बिहेवियरला स्टडी करायची. आणि ही यामध्ये काय करते, लर्नर स्वतःला ऑब्झर्व करते, स्वतःचं ऑब्झर्वेशन करत असते. दॅट इज लुकिंग ऑन इनवर्ड्स मीन्स स्वतःचं ऑब्झर्वेशन करते. इंट्रोस्पेक्शनमध्ये मेथडमध्ये काय होत असते, कुठलाही इंडिव्हिज्युअल असेल तो सेल्फ ऑब्झर्वेशन करणार. ओके. फॉर एक्झाम्पल वेन अ पर्सन इज अँग्री ही मे बी आस्क्ड टू डिटरमाइन हाऊ ही फेल्ट ड्युरिंग द पिरियड ऑफ अँगर बाय हिज ओन ऑब्झर्वेशन. आता यामध्ये असं केलं जाईल, एक्झाम्पल कसं दिलेलं आहे, एखाद्या व्यक्तीला राग आला असेल तर त्या रागामध्ये तो कुठल्या प्रकारे बिहेव करतो आणि कुठल्या प्रकारे तो विचार करतो तोच व्यक्ती सांगू शकते. तर या प्रकारे त्यांना विचारणे की त्याला काय फील झालं आणि कुठल्या प्रकारे तो
कशाचा विचार करत होता याला आपण मग जेव्हा आपण त्या इंडिव्हिज्युअलला विचारणार तर तो स्वतःचं सेल्फ ऑब्झर्वेशन करणार की त्याला काय वाटलं, मग त्यानंतर त्याला तसं वाटलं तर का बरं वाटलं, मग ह्या सगळ्या गोष्टी काय येणार अकॉर्डिंगली येणारच की तो सेल्फ ऑब्झर्वेशन करणार आणि मग त्याला का बरं राग आला हे सांगणार. दी मेथड इज सिम्पल, डायरेक्ट, चीप अँड रिव्हिल्स वन्स बिहेवियर. हे जी मेथड आहे खूप सिम्पल आहे, डायरेक्ट आहे, चीप आहे आणि एखाद्याचं बिहेवियर खूप इझिली आपण स्वतःचं जेव्हा स्वतः ऑब्झर्वेशन करतो तेव्हा आपल्याला कळेल की आपण कुठेतरी चुकत आहोत किंवा आपण कुठे बरोबर आहोत, आपण कुठली गोष्ट डेव्हलप करायला पाहिजे, ह्या सगळ्या गोष्टी आपल्याला कळतेच. दिस मेथड रिक्वायर्स दी सपोर्ट ऑफ अदर मेथड्स विच आर मोर रिलायबल. ओके, इथे एक लाईन सुटलेली आहे बघा. बट दिस मेथड लॅक्स रिलायबिलिटी अँड कॅन बी यूज्ड ओनली फॉर अडल्ट नॉर्मल ह्युमन बिंग्स. आणि जे इंट्रोस्पेक्शन मेथड आहे ते फक्त नॉर्मल ह्युमन बिंग्ससाठीच आपण यूज करू शकतो आणि अडल्टसाठीच ही मेथड यूज केल्या जाऊ शकते. ओके, नेक्स्ट आहे दी मेथड रिक्वायर्स सपोर्ट ऑफ अदर मेथड. आपण या मेथडमध्ये कुठल्या दुसऱ्या मेथडचा सपोर्ट आपल्याला घ्यावा लागतो विच आर मोर रिलायबल आणि जे दुसऱ्या या इंट्रोस्पेक्शन मेथडपेक्षा चांगले आहे. नेक्स्ट आहे ऑब्झर्वेशन मेथड. इन दिस मेथड दी लर्नर्स बिहेवियर इज ऑब्झर्व्ड अंडर नॅचरल कंडिशन्स बाय अदर इंडिव्हिज्युअल. आता बघा इंट्रोस्पेक्शन मेथडमध्ये स्वतःचं ऑब्झर्वेशन आपण स्वतः करत असतो आणि ऑब्झर्वेशन मेथडमध्ये एखाद्या इंडिव्हिज्युअलच्या बिहेवियरला कोणी दुसरा व्यक्ती ऑब्झर्व करतो. सच ऑब्झर्वेशन विल बी इंटरप्रेटेड अकॉर्डिंग टू दी परसेप्शन ऑफ दी ऑब्झर्वर. दिस हेल्प्स टू फाइंड आउट बिहेवियर बाय ऑब्झर्विंग अ पर्सन एक्सटर्नल बिहेवियर. आणि यामध्ये जे कोणी व्यक्ती जे कोणीही इंडिव्हिज्युअल दुसऱ्याला ऑब्झर्व करतो तो फक्त एक्सटर्नली जे एक्सटर्नल त्याचं बिहेवियर आहे त्यानुसारच त्याचं ऑब्झर्वेशन केल्या जाते. फॉर एक्झाम्पल, इफ अ पर्सन फ्रॉन्स we can say that he is angry, but when we are studying behavior in natural conditions we have to wait for an event to take place. This method is helpful in studying the behavior of children. However, this method will explain only observed behavior. Subjectivity of the investigation may affect the result. आता यामध्ये सेल्फ ऑब्झर्वेशन नाही, काय करते की एका इंडिव्हिज्युअलचं जे ऑब्झर्वेशन आहे ते दुसऱ्या व्यक्ती करते आणि जे ऑब्झर्वेशन होते ते एक्सटर्नल बिहेवियरवर ऑब्झर्वेशन होते. यामुळे कुठेतरी काय होत असते की फक्त आपल्याला एक्सटर्नल बिहेवियर कळते, अंदर काय म्हणजे त्याच्या मनात काय सुरू आहे या सर्व गोष्टी कळत नाही. आणि ही मेथड कोणासाठी यूजफुल आहे तर एखाद्या मुलाच्या म्हणजे कुठल्याही चिल्ड्रनच्या स्टडीसाठी, बिहेवियरच्या स्टडीसाठी यूजफुल आहे. आता बघा इंट्रोस्पेक्शनमध्ये अडल्ट यूज केल्या जाऊ शकते आणि इथे चिल्ड्रनसाठी ते यूज केल्या जाऊ शकते. हावेवर दिस मेथड विल एक्सप्लेन ओनली ऑब्झर्व्ड बिहेवियर. आणि या मेथडमध्ये फक्त जे ऑब्झर्वेशन केलेलं बिहेवियर आहे तेच आपल्याला कळत असते. सब्जेक्टिव्हिटी ऑफ द इन्व्हेस्टिगेशन मे अफेक्ट द रिझल्ट. आणि बघा की जे सब्जेक्टिव्हिटी आहे इन्व्हेस्टिगेशनची ते डेफिनेटली रिझल्ट्सला अफेक्ट करू शकते. कारण एक्सटर्नल बिहेवियर कुणाचं कसं आणि कुणाचं कसं असू शकते. कारण इंटरनली एखादी व्यक्ती स्वतःबद्दल खरं बोलू शकतो पण दुसऱ्या व्यक्ती प्रत्येक गोष्ट त्याच्याबद्दल खरं बोलू शकत नाही, कारण त्याला फक्त एक्सटर्नली जे दिसते तोच ते सांगू शकतो. नंतर आहे एक्सपेरिमेंटल मेथड. In this method, behavior is observed and recorded under controlled conditions. या मेथडमध्ये ऑब्झर्वेशन बिहेवियरचं ऑब्झर्वेशन केलं जाते आणि त्याचा रेकॉर्ड मेंटेन केला जाते एका पर्टिक्युलर कंडिशनमध्ये, एका कंट्रोल्ड कंडिशनमध्ये. दिस इज डन इन सायकोलॉजिकल लॅबॉरेटरी ऑर इन क्लासरूम्स ऑर आउटसाइड दी क्लासरूम्स. हे कुठल्याही सायकोलॉजिकल लॅबॉरेटरीमध्ये परफॉर्म केले जाऊ शकते, क्लासरूममध्ये किंवा क्लासरूमच्या बाहेर परफॉर्म केले जाऊ शकते. इन सर्टन फिजिकल अँड सोशल एन्व्हायरमेंट. आणि फिजिकल आणि सोशल एन्व्हायरमेंटमध्ये पण आपण याला कंडक्ट करू शकतो. अकॉर्डिंगली दी कॉज अँड इफेक्ट रिलेशनशिप आर इस्टॅब्लिश. आणि या प्रकारे कॉज आणि इफेक्ट रिलेशनशिप आपण इस्टॅब्लिश करू शकतो. थिअरीज ऑफ बिहेवियर कॅन बी डेव्हलप्ड. आणि थिअरीज ऑफ बिहेवियर पण इथे डेव्हलप होऊ शकतात. दिस एक्सपेरिमेंट्स
रिक्वायर द क्रिएशन ऑफ आर्टिफिशियल एन्व्हायरमेंट. आणि हे एक्सपेरिमेंट्स आहे ते काय करतात, दिस एक्सपेरिमेंट्स रिक्वायर द क्रिएशन ऑफ आर्टिफिशियल एन्व्हायरमेंट. आता बघा या एक्सपेरिमेंट्समध्ये एक आर्टिफिशियल एन्व्हायरमेंट पण क्रिएट करा लागू शकते. देअरफॉर दी स्कोप इज लिमिटेड. आणि म्हणून काय आहे, जे स्कोप आहे ते काय होणार, लिमिटेड राहणार. ह्युमन बिहेवियर इज व्हेरी डायनॅमिक अँड अनप्रिडिक्टेबल. जे ह्युमन बिहेवियर आहे खूप डायनॅमिक आहे आणि कोणी प्रेडिक्ट नाही करू शकत, म्हणून त्याला अनप्रेडिक्टेबल म्हटलेलं आहे. दिस मेथड इज कॉस्टली अँड टाईम कन्झ्युमिंग. जे एक्सपेरिमेंटल मेथड आहे ते काय आहे, कॉस्टली पण आहे आणि टाईम कन्झ्युमिंग मेथडसुद्धा आहे. केस हिस्ट्री मेथड. दिस मेथड इज वन ऑफ द स्टेप यूज इन द क्लिनिकल मेथड ऑफ स्टडिंग बिहेवियर. हे एक अशी मेथड आहे ज्यामध्ये आपण काय, क्लिनिकल मेथड आहे स्टडिंग बिहेवियर, याला क्लिनिकल मेथड, केस हिस्ट्री मेथडला क्लिनिकल मेथडसुद्धा म्हणतात. लक्षात ठेवा, असं पण क्वेश्चन विचारलं जाऊ शकते. आत्तापर्यंत तर आलेलं नाही पण विचारल्या जाऊ शकते की केस स्टडी मेथडला क्लिनिकल मेथडसुद्धा म्हणतात. त्यानंतर दिस मेथड इज यूज्ड फॉर दोज हू आर सफरिंग फ्रॉम फिजिकल और मेंटल डिसऑर्डर्स. हे मेथड्स जे आहे ते काय, फिजिकली किंवा मेंटल डिसऑर्डरसाठी यूज केल्या जाते. तर जे फिजिकली किंवा मेंटल डिसऑर्डर ज्यांना आहे त्यांच्यासाठी ही मेथड यूज केल्या जाते. फॉर दिस द केस हिस्ट्री हॅज टू बी मेड फ्रॉम द अर्लियर एक्सपिरियन्सेस. आता यासाठी काय, जे केस स्टडी आहे ते अर्ली, जे आधीचे एक्सपिरियन्सेस आहे त्याच्यानुसार बनवल्या जाते. ऑफ द इंडिव्हिज्युअल which may be responsible for the प्रेझेंट बिहेवियर. जे कशासाठी रिस्पॉन्सिबल असू शकते, जे प्रेझेंट बिहेवियर आहे त्यासाठी ते रिस्पॉन्सिबल असू शकते. इन्फॉर्मेशन इज ऑल्सो कलेक्टेड फ्रॉम हिज पॅरेंट्स, फॅमिली, रिलेटिव्स, गार्डियन्स, नेबर्स, फ्रेंड्स, टीचर्स, फ्रॉम रिपोर्ट्स अबाउट इंडिव्हिज्युअल्स फर्स्ट. आणि टीचर्स, फ्रेंड्स, नेबर्स यांच्यापासून आपण जे त्याचं इंडिव्हिज्युअलचं पास्ट होतं त्याच्या इन्फॉर्मेशन आपण कलेक्ट करू शकतो. द इन्फॉर्मेशन विल enable the clinical psychologist to diagnose and suggest treatment if there is any problem. आणि ही इन्फॉर्मेशन एखाद्या सायकोलॉजिस्टला, क्लिनिकल सायकोलॉजिस्टला युजफुल असू शकते, ज्यामुळे तो त्या इंडिव्हिज्युअलवर ट्रीटमेंट करू शकतो. However, this method will be successful only if the clinical researcher is टेक्निकली इफिशियंट. आणि ही मेथड तेव्हा सक्सेसफुल असू शकते जेव्हा क्लिनिकल रिसर्चर ही एफिशियंट आहे. दी फाइंडिंग्स आर लिमिटेड टू द इंडिव्हिज्युअल्स ऑब्झर्व्ड अँड दी फाइंडिंग्स कॅनॉट बी जनरलाइज्ड. आता जे फाइंडिंग्स आहे ते काय आहे, इंडिव्हिज्युअलच्या ऑब्झर्वेशननुसार मिळालेले आहे आणि आपण त्याला म्हणू नाही शकत, जनरलाइज नाही करू शकत की हां बरोबर आहे किंवा नाही. जी इन्फॉर्मेशन आपल्याला भेटलेली आहे त्यानुसारच आपण त्याचा म्हणजे त्यावर ट्रीट करू शकतो त्याला, किंवा त्याबद्दल माहिती करू शकतो की या पर्टिक्युलर व्यक्तीला कुठल्या प्रकारचा प्रॉब्लेम आहे. तर हे होते मेथड्स ऑफ एज्युकेशनल सायकोलॉजी. आणि या आता लेसनमध्ये असं काहीच नाही आहे जे विचारलं जाऊ शकते. तर व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब चॅनलला नक्की करा. ओके. आणि अभ्यास कंटिन्यू ठेवा, आळशी बनू नका, कारण हा एक गोल्डन चान्स आहे तुमच्या हातात. जे एकदा गेला तर माहीत नाही पुन्हा किती वर्ष लागेल शिक्षक भरतीला. तर चला, थँक्यू, बाय, गुड नाईट.